आजच्या भागामध्ये विद्यार्थी मित्र आपण रॅक अँड पिनियन टाईपचा जो स्टेअरिंग गिअरबॉक्स आहे, जो बहुधा आपल्याला कारवरती इंडिपेंडंट सस्पेन्शन असणाऱ्या वाहनावरती आपल्याला हा प्रकार पाहावयास मिळतो. या प्रकारच्या स्टेअरिंग गिअरबॉक्समध्ये आपण जर बघितला तर हा आडव्या दिशेमध्ये दातेरी शाफ्ट असणारा जो भाग आहे याला आपण रॅक गिअर शाफ्ट किंवा रॅक म्हणतो. त्याच्याशी मेश करून ठेवलेला जो स्टेअरिंग शाफ्टशी जोडलेला जो घटक ज्याला आपण पिनियन गिअर शाफ्ट म्हणतो. त्याचबरोबर रॅकशी दोन्ही बाजूला टायरॉड हे जोडलेले आहेत आणि टायरॉडची दुसरी टोकं जी आहेत ही दुसरी टोकं स्पिंडलशी अथवा स्टेअरिंग आर्मशी नेऊन जोडलेलं आहे. आता या प्रकारच्या स्टेअरिंग गिअरबॉक्समध्ये आपण जर बघितला की दिस टाईप ऑफ स्टेअरिंग गिअरबॉक्स इज मेनली युज्ड इन कार्स हॅव्हिंग इंडिपेंडंट फ्रंट सस्पेन्शन. जे फ्रंट सस्पेन्शन असणाऱ्या कारवरती या प्रकारचा स्टेअरिंग गिअरबॉक्स हा अधिक प्रमाणात वापरला जातो. पिनियन हा जो गिअर आहे हा पिनियन गिअर स्टेअरिंग शाफ्टच्या टोकाशी जोडलेला आहे. युनिव्हर्सल जॉईंट हा जो कनेक्ट केलेला आहे हा स्टेअरिंग शाफ्टच्या खालील टोकाशी जोडलेला असतो. युनिव्हर्सल जॉईंट देण्याचा उद्देश काय आहे तर स्टेअरिंग व्हील आणि पिनियन गिअर शाफ्ट हा एका रेषेत नाही आहे. यामुळे स्टेअरिंग व्हीलकडनं स्टेअरिंग शाफ्टकडे आलेली जी गती आहे ही गती एका विशिष्ट कोनामध्ये ही पिनियन गिअरला देण्यासाठी युनिव्हर्सल जॉईंटचा उपयोग या ठिकाणी केलेला आहे. त्याचबरोबर रॅक हा जो घटक आहे हा पिनियन गिअरशी मेश करून ठेवलेला आहे. द रॅक रेसिप्रोकेट्स साईडवेज टू गिव्ह लॅटरल मोमेंट टू द फ्रंट व्हील. जे रॅकची आडव्या दिशेमध्ये एका सरळ रेषेमध्ये होणारी हालचाल आहे या हालचालीमुळं पुढील दोन्ही चाकाची जी हालचाल आहे या पुढील दोन्ही चाकांना दिशा देण्याचे जे काम आहे हे काम केलं जातं. त्याचबरोबर स्प्रिंग पॅड्स कनेक्टेड विथ द रॅक रिड्यूस द बॅकलॅश बिटवीन गिअर्स टू अ मिनिमम. स्प्रिंग पॅडचा उपयोग जो आहे हा उपयोग रॅकमधला जो बॅकलॅश आहे हा बॅकलॅश कमी करण्यासाठी त्याचबरोबर दोन गिअरमधला क्लिअरन्स कमी करण्यासाठी स्प्रिंग पॅडचा या ठिकाणी वापर केलेला आहे. वर्किंगमध्ये जर बघितला द ड्रायव्हर इफोर्ट्स टू ट्रान्समिट टू द फ्रंट व्हील थ्रू द स्टेअरिंग व्हील टू स्टेअरिंग शाफ्ट अँड फायनली टू द स्टेअरिंग नकल. जे ड्रायव्हरकडून जे आपण स्टेअरिंग व्हील वळवतो आहे स्टेअरिंग व्हील वळवल्यानंतर स्टेअरिंग व्हीलकडून स्टेअरिंग शाफ्टकडून स्टेअरिंग नकलपर्यंत या रॅक अँड पिनियन स्टेअरिंग गिअरबॉक्सकडून गती ट्रान्समिट केली जाते. The rack having ball joints to each end for allowing the rise and fall of the wheel is engaged with the pinion mounted at the end of the steering shaft. जे रॅकच्या दोन्ही टोकाशी जे टायरॉड जोडलेले आहेत त्या टायरॉडशी बॉयलरची जोडणी केलेली आहे. त्याचबरोबर पिनियन गिअर जो आहे हा पिनियन गिअर स्टेअरिंग शाफ्टच्या टोकाशी जोडलेला असतो. त्यानंतर रॅक जो आहे हा रॅक हा पिनियनशी एंगेज केलेला असतो. रॅकची हालचाल ही लायनर मोशनमध्ये होत असते. त्याचबरोबर बॅकलॅश कमी करण्यासाठी मला सांगितल्याप्रमाणे की स्प्रिंग पॅड जे आहेत हे स्प्रिंग पॅड हे रॅकच्या खालच्या बाजूला दिलेलं आपल्याला बघायला मिळतं. रॅक अँड पिनियनच्या स्टेअरिंग गिअरबॉक्सचा महत्त्वाचा फायदा म्हणजे यामध्ये रॅक अँड पिनियनची रचना केल्या कारणानं गिअर रिडक्शन जे आहे गिअर रिडक्शन अत्यंत कमी प्रमाणात होतं. त्याचबरोबर याची जोडणी करत असताना वाहनावरती आपल्याला सोयीस्कर अशा पद्धतीने आपण जोडणी करू शकतो. त्याचबरोबर याला बाय पॉवर असिस्टिंग म्हणजे समजा एखाद्या वेळी आपण याला हायड्रॉलिक पॉवर अटॅच करू शकतो आहे किंवा इलेक्ट्रिक पॉवर अटॅच करून हा जो स्टेअरिंग गिअरबॉक्स आहे हा स्टेअरिंग गिअरबॉक्स आपण ऑपरेट करू शकतो किंवा वर्किंग करू शकतो. धन्यवाद. विद्यार्थी मित्र आपण रॅक अँड पिनियन स्टेअरिंग सिस्टीमची रचना त्याचबरोबर वर्किंग याविषयी आपण आता माहिती पाहिली. आत्ता समोर आपल्याला एक व्हिडिओ दाखवलेला आहे. त्या व्हिडिओमध्ये रॅक अँड पिनियन स्टेअरिंग गिअरबॉक्स असेंब्ली कशा पद्धतीने वर्किंग करते ते आपल्याला प्रत्यक्षात पाहावयास मिळेल.
turn. Ratios vary depending on the type of vehicle, but in each case, the ratio is the same for all positions of the wheels. It is a fixed ratio. The steering rack is supported at the pinion end by being sandwiched between the pinion and a spring-loaded rack guide yoke. This spring-loaded yoke ensures free play is eliminated between the gears while still allowing for relative movement. The rack is supported at the other end in the rack housing, or tube, by a brush, normally of nylon. Nylon is used because it has a low coefficient of friction and low wear rates. The pinion is supported by two bearings in the rack housing. These bearings are preloaded to keep the pinion in the correct position relative to the rack and to eliminate free play. A rack and pinion steering box is normally lubricated by grease. Each end of the rack is protected from dirt and water by flexible synthetic rubber bellows attached to the rack housing and to the tie rod. The bellows extends and collapses as the tie rods move away from and towards the housing as the rack moves. On some vehicles, both bellows are interconnected by a tube so that as the steering wheel is moved from side to side, air is transferred from the collapsing bellows side to the expanding bellows side. Rack and pinion type steering gears are used because their construction makes them compact and lightweight. Their steering response is very sharp because the rack operates directly on the steering knuckle. And there is very little sliding and rotation resistance, which gives lighter operation.